गुड मॉर्निंग डियर स्टूडेंट्स, आतापर्यंत आपले 5 चैप्टर्स या ठिकाणी संपलेले आहेत। त्यानंतर आता आपण स्टार्ट करतो आहे 6 नंबर चैप्टर, रिडॉक्स रिएक्शन। ओके, तर रिडॉक्स रिएक्शन मध्ये त्याचे डेफिनेशन बघायचे आहेत, त्यानंतर कुठले कुठले त्याच्यामध्ये एजंट्स त्या ठिकाणी काम करत असतात रिएक्शन मध्ये। मागचं जे काही तुमचा स्टडी झालेला आहे त्याच्या बेसिसवरती आपण 2-3 दिवस एमसीक्यू सॉल्व करून घेऊ आणि आपण आज रिडॉक्स रिएक्शन सुद्धा स्टार्ट करतो आहोत। तर फर्स्टली आपण डेफिनेशन बघू। द रिएक्शन विच इन्वॉल्व्स ट्रान्सफर ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स फ्रॉम वन रिएक्टंट टू अन अदर रिएक्टंट इज कॉल्ड ॲज रिडॉक्स रिएक्शन। तर रिडॉक्स रिएक्शन म्हणजे काय, की अशी रिएक्शन की ज्या रिएक्शनमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन हे एका रिॲक्टंटकडून दुसऱ्या रिॲक्टंटकडे ट्रान्सफर होतील आणि अशी जी काही रिॲक्शन होईल त्या रिॲक्शनला म्हटलं जाईल रिडॉक्स रिएक्शन। खाली एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, ट्वाईस Na प्लस Cl2 आणि इट गिव्ज, मग आपल्याला काय मिळालं, ट्वाईस NaCl, दोन जो आहे तो सोडियम आणि क्लोराईड या दोघांचा कॉमन आहे, म्हणजेच आपल्याला काय मिळालं, सोडियम क्लोराईड। की इलेक्ट्रॉन हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होणे याला म्हटलं जातं रिडॉक्स रिॲक्शन। त्यानंतर पुढची रिॲक्शन आहे, पुढचा जो काही टॉपिक आहे डेफिनेशनचा तो आहे ऑक्सिडायझिंग एजंट। ओके, ऑक्सिडायझिंग एजंट आणि त्यालाच म्हटलं जातं ऑक्सिडंट सुद्धा। ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय, दिस सबस्टन्स इज विच फोर्सेस अनदर सबस्टन्स टू लॉस इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडायझिंग एजंट ऑर ऑक्सिडंट। तर असा सबस्टन्स की जो दुसऱ्या फोर्सने इलेक्ट्रॉन लॉस करतो, ओके, आणि त्याला म्हटलं जातं ऑक्सिडायझिंग एजंट। इलेक्ट्रॉन लॉस म्हणजे इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी त्याचा कमी होतो, एखाद्या सबस्टन्सचा इलेक्ट्रॉन ह्या ठिकाणी कमी होतो आणि मग तो जर इलेक्ट्रॉन कमी करत असेल तर तो एजंट म्हणून काम करतो। पण तो कोणता एजंट, रिड्युसिंग किंवा ऑक्सिडायझिंग, हे दोन आहेत। जर लॉस होत असेल तर ऑक्सिडायझिंग आणि जर आपल्याला गेन होत असेल, गेन म्हणजे मिळत असेल, इलेक्ट्रॉन मिळत असेल तर त्याला म्हटलो आपण रिड्युसिंग एजंट। रिड्युसिंग एजंटचे आता डेफिनेशन बघू, त्यालाच रिडक्टंटसुद्धा म्हटलं जातं। दी सबस्टन्स विच फोर्सेस अनदर सबस्टन्स टू गेन ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड ॲज रिड्युसिंग एजंट। या ठिकाणी काय होईल की जो काही सबस्टन्स असेल हा अनदर सबस्टन्सवरती फोर्स देऊन त्या ठिकाणी आप इलेक्ट्रॉनचं काय होईल, देवाणघेवाण करेल, म्हणजे गेन करेल, इलेक्ट्रॉन काय करेल तो घेईल, म्हणजेच त्याला जो काही तो एजंट असेल इलेक्ट्रॉन घेणारा तर त्याला म्हटलं जातं रिड्युसिंग एजंट। त्यानंतर रिॲक्शनचे आता टाईप दिलेले आहेत, एक आहे ऑक्सिडेशन रिॲक्शन, एक आहे रिडक्शन रिॲक्शन। ओके, रिडॉक्स रिॲक्शन वेगळी आणि रिडक्शन रिॲक्शन वेगळी। ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय फर्स्ट बघू, द केमिकल रिॲक्शन इन विच ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिॲक्शन। तर अशी रिॲक्शन जी केमिकल रिॲक्शनमध्ये ऑक्सिडेशन नंबर हा इन्क्रीज होतो, जसं की आता समजून घ्या एखाद्या रिॲक्शनमध्ये ऑक्सिडेशन नंबर हा 2 होता, ओके, तर त्या केमिकल रिॲक्शनमध्ये 2 ऑक्सिडेशन नंबर 4 झाला, म्हणजेच काय झाला, तो इन्क्रीज झाला। मग अशी जेव्हा रिॲक्शन घडेल त्यावेळेस त्या रिॲक्शनला म्हटलं जातं ऑक्सिडेशन रिॲक्शन। पुढचं आहे रिडक्शन रिॲक्शन। मग रिडक्शन रिॲक्शन म्हणजे काय, द केमिकल रिॲक्शन इन विच ऑक्सिडेशन नंबर डिक्रीजेस इन इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन। मग अशी केमिकल रिॲक्शन की ज्याच्यामध्ये
ऑक्सिडेशन नंबर हा डिक्रीज होतो, म्हणजे जर एखाद्या रिॲक्शनमध्ये 2 असेल आणि त्यानंतर तो डिक्रीज होऊन 1 आला तर मग त्या ठिकाणी जो ऑक्सिडेशन नंबर डिक्रीज झाला त्या रिॲक्शनला म्हटलं जाईल त्यावेळेस रिडक्शन रिॲक्शन. ओके, तर आत्तापर्यंत आपण एवढंच टॉप स्टडी करू, याचा नेक्स्ट जो टॉपिक असेल तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघू.